वेंगुर्ला तालुक्यातील रायसाहेब डॉक्टर रामजी धोंडजी खानोलकर हायस्कूल मठ या प्रशालेचा उद्घाटन सोहळा दिनांक 6 ऑक्टोबर 2022 रोजी दुपारी 3 वाजता शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या शुभ हस्ते जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन मुंबईचे अधिकारी यांच्या उपस्थितीत होणार आहे। या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत मठचे सरपंच श्री तुळशीदास ठाकूर, ज्येष्ठ नागरिक श्रीयुत श्रीकृष्ण श्रीहरी खानोलकर, मठ हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सुनील आत्माराम जाधव, औद्योगिक प्रशिक्षण संस्था वेंगुर्लाचे प्राचार्य, जनशिक्षण संस्थान सिंधुदुर्ग, गटविकास अधिकारी वेंगुर्ला आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत। या कार्यक्रमानंतर यक्षिणी दशावतार नाट्य मंडळ माणगाव यांचा दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे। नूतन मराठा हितवर्धक संघ मुंबई या संस्थेच्या सदर हायस्कूलच्या आवारात जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन मुंबईच्या आर्थिक मदतीतून व संवर्धन प्रतिष्ठान मुंबईच्या सौजन्याने अतिशय सुंदर व भव्य अशी एकमजली इमारत दिमाखात उभारण्यात आली आहे। या इमारतीत 2 भव्य आणि बहुउद्देशीय सभागृह आहेत। या दोन्ही सभागृहांचा उपयोग पंचक्रोशीतील मुलांना तांत्रिक शिक्षण व इतर व्यावसायिक आणि व्यक्तिमत्व विकासाचं शिक्षण देण्यासाठी करण्यात येणार आहे। त्यायोगे कोकणातील मुलांना व्यक्तिमत्व विकास व व्यावसायिक शिक्षणासाठी मुंबई पुण्यासारख्या शहरात जावं लागू नये हा यामागचा एकमेव प्रामाणिक हेतू आहे। तेव्हा या आनंदमय व मंगल प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन संस्थाध्यक्ष मेघनाथ पाटकर आणि चिटणीस दीपक वराडकर यांनी केलंय।